हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू द सपनाज होमस्कूलिंग यूट्यूब चॅनल. नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण रेड हेडेड लीग या 3.5 या लेसनचा पार्ट 1 मार्जिंग क्वेश्चन्स आणि इंग्लिश वर्कशॉप बघणार आहोत. याचे सर्व प्रश्न आपण सोडवणार आहे. या अगोदर आपण या धड्याचा अर्थ समजून घेतला होता. त्याचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि त्याच सोबत आपण याचा पार्ट 2 त्याचाही वर्कशॉप सोडवलाय, त्याची सुद्धा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. नक्की व्हिडिओ बघा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला तो व्हिडिओ कसा वाटला. मार्जिंग क्वेश्चन्स, पेज नंबर 79 वरचे क्वेश्चन. वाय वॉज फ्लीट स्ट्रीट फुल ऑफ रेड हेडेड पीपल? म्हणजे फ्लीट स्ट्रीट ही पूर्णपणे लाल केसांच्या डोक्या असलेल्या लोकांनी का भरली होती? आन्सर, ॲज पर द ॲडव्हर्टिजमेंट रेड हेडेड पर्सन रिक्वायर्ड फॉर द जॉब, सो फ्लीट स्ट्रीट फुल ऑफ रेड हेडेड पीपल. कारण असं ॲडव्हर्टिजमेंट दिली होती ना की रेड हेडेड माणूस पाहिजे जॉबसाठी, म्हणून सगळे लोक तिथे आली होती. सेकंड क्वेश्चन, हू वॉज वेल सुटेड फॉर द जॉब? मिस्टर विल्सन वॉज वेल सुटेड फॉर द जॉब. Why did Mr. Wilson accept the job? Answer, Mr. Wilson accepted the job because the pay was very good and the work was light. 4. Would you like to do such job? Why? तुम्हाला आवडेल असा जॉब करायला? Answer, no, I don't like to do such job because it has no creativity. आणि तुम्ही म्हणू शकता, yes, I would like to do such kind of job. Answer, तुम्हाला काय लिहायचं तुम्ही ठरवा. इंग्लिश वर्कशॉप सोडूयात. फर्स्ट क्वेश्चन, find and write the descriptions of different people given in this story. Mr. Jebs Wilson कौन होता? He was a pawnbroker. Second, he was an electric man with a fairy red head. Second, present Mr. Wilson's story as it would be shown in a comic strip. You may write the description of the picture in your mother tongue. Write the dialogue in English with the help of the story given here. Examples. Find and write the description of different people given in the story. Vincent Spaulding, he was an assistant of Mr. Wilson. He was small, stout, with no hair on his face. He has a white splash of acid on his forehead. He was smart, efficient, and worked for only half the normal wages. Mr. Duncan Ross, representative of Red-Headed League, a red-headed man. Mr. Isaac Hopkins, an American millionaire, founder of famous Red-Headed League. Mr. Sherlock Holmes converses with Mr. Wilson, detective by profession. Mr. Wilson wants help from Mr. Sherlock Holmes to find out the whole mystery. Dr. Watson, narrator of the story, he was friend of Mr. Sherlock Holmes. Now the question is, see, आता आपल्याला स्टोरी विदिन स्टोरी लिहायची आहे. फ्रेम 1, फ्रेम 2, फ्रेम 3. तर फ्रेम 1 मध्ये मिस्टर विल्सन शॉप, स्पॉल्डिंग टू विल्सन, विल यू टेक मी ॲज युअर असिस्टंट? आय शॅल वर्क फॉर हाफ वेजेस. फ्रेम 2, विल्सन शॉप, स्पॉल्डिंग, सर देर इज नो वर्क हिअर. आय शॅल गो डाऊन टू द सेलार टू डेव्हलप माय फोटोज. म्हणजे इथे काय केलंय माहिती का, की जी पूर्ण स्टोरी ना आपण फ्रेम 1, फ्रेम 2, फ्रेम 3 अशा स्वरूपामध्ये तयार केलेली आहे की संपूर्ण स्टोरीमध्ये काय घडलंय आणि ते या प्रकारे आपण प्रत्येक फ्रेममध्ये टाकलेलं आहे. तर कोण कोणाला म्हटलंय, कोण त्या फ्रेममध्ये होतं, प्रत्येक घटना कशी घडली, तुम्ही व्यवस्थित हे लिहून घ्या म्हणजे तुमच्या लक्षात येईल. फ्रेम 10, फ्रेम 11, फ्रेम 12, 13, 14, 15, 16, 17, 18. तर इथे आपल्याला एकूण 24 फ्रेम्स आहे. नीट ह्या फ्रेम्स बघून घ्याल. जर तुम्हाला आणखीन डिटेल हवं असेल मी तुम्हाला व्यवस्थित समजून सांगते. फ्रेम 1 मध्ये मिस्टर विल्सन शॉप आहे, जिथे स्पॉल्डिंग टू विल्सन म्हणतोय, विल यू टेक मी ॲज युअर असिस्टंट? आय शॅल वर्क फॉर हाफ द वेजेस. मी अर्ध्या पगारावर काम करतो, मला तू कामाला घे. फ्रेम 2 मध्ये विल्सन शॉप आहे, स्पॉल्डिंग म्हणतोय, सर देर इज नो वर्क हिअर. आय शॅल गो डाऊन टू द सेलार टू डेव्हलप माय फोटोज. तो म्हणतो मी सेलारमध्ये म्हणजे खालच्या भुयारात जातो आणि माझे फोटो डेव्हलप करतो. फ्रेम 3 मध्ये विल्सन शॉप आहे, स्पॉल्डिंग टू विल्सन, सर लुक ॲट दिस ॲड, इट इज फॉर रेड हेडेड पीपल. तो म्हणतो सर ही ॲड बघा ना, रेड हेडेड माणसांसाठी ॲड आहे. फ्रेम 4 मध्ये विल्सन शॉप, स्पॉल्डिंग टू विल्सन, हॉपकिन्स द अमेरिकन मिलिटरी फाउंडेड द फेमस रेड हेडेड लीग. आता फ्रेम 5 काय आहे, मिस्टर विल्सन शॉप, Spalding to Wilson, it is helpful for all red-headed people. Frame 6, Mr. Wilson shop, Spalding to Wilson, Spalding urged Mr. Wilson to apply for the job.
जशी स्टोरी घडत गेली ना तसे आपण लिहिली आहे. फ्रेम 7 मिस्टर विल्सन शॉप स्पॉल्डिंग सर इट विल हेल्प यू विल ॲडिशनल इन्कम. फ्रेम 8 विल्सन शॉप स्पॉल्डिंग सर मे आय जॉइन यू टू इंटरव्ह्यू. अँड फ्रेम 9 मिस्टर विल्सन शॉप स्पॉल्डिंग टू मिस्टर विल्सन मूव टू फ्लीट स्ट्रीट. म्हणजे काय काय घटनाक्रम झालाय तो आपण. फ्रेम 10 फ्लीट स्ट्रीट विल्सन टू स्पॉल्डिंग टू मच रश ऑफ रेड हेडेड सो वी शुड गो बॅक. तो म्हणतो की खूप गर्दी आपण जाऊयात परत. पण फ्रेम 11 मध्ये फ्लीट स्ट्रीटच आहे. स्पॉल्डिंग टू विल्सन यू शुड गो इट इज द बेस्ट अपॉर्च्युनिटी फॉर यू. फ्रेम 12 इन द ऑफिस रॉस टू विल्सन यू आर द सुटेबल कॅन्डिडेट फॉर द वॅकन्सी. जशी स्टोरी घडली आहे ती फ्रेममध्ये. आता 30 फ्रेम काय की रॉस विल्सनला म्हणतोय की तू 10 ते 2 काम करणारच, तुझे 4 पाऊंड फिक्स आहे. नंतर परत ऑफिसमध्ये काय होतं फ्रेम 14 रॉस विल्सनला बोलतो की तू की एन्सायक्लोपीडिया कॉपी कर. 15 फ्रेममध्ये तो बोलतो की रॉस की स्टार्ट ए लेटरपासून सुरू कर. फ्रेम 16 मध्ये विल्सनच्या शॉपमध्ये स्पॉल्डिंग टू विल्सन यू डोंट वरी अबाउट द शॉप आय वुड लुक आफ्टर विल्सन्स बिझनेस. तो म्हणतो मी तुझं दुकान सांभाळतो, तू काही काळजी करू नको. स्पॉल्डिंग बोलतो त्याचा असिस्टंट. फ्रेम 17 मध्ये काय होतं की रॉस टू विल्सन बी ऑन टाइम इफ यू लेफ्ट द ऑफिस यू लूज द जॉब. ओके, तर तो म्हणतो की तू जसं ऑफिस सोडलं की तुझा जॉब जाईल. आता इथे 18 फ्रेममध्ये काय आहे की विल्सन शॉप आहे. विल्सन स्पॉल्डिंगला काय म्हणतो आय सॉ नोट ऑन द ऑफिस डोअर रेड हेडेड लीग डिझॉल्व. तो काय म्हणतो की आता रेड हेडेड लीग डिझॉल्व झालेली आहे. आता इथे विल्सनच्या शॉपमध्ये विल्सन टू स्पॉल्डिंग डू यू हॅव एनी आयडिया अबाउट द रेड हेडेड लीग. तुला माहिती का रेड हेडेड लीगबद्दल. आता विल्सनच्या शॉपमध्ये घडतोय फ्रेम 20 की स्पॉल्डिंग टू विल्सन आय डोंट नो एनिथिंग अबाउट द रेड हेडेड, मला काही माहिती नाही आहे. 21वी फ्रेम आहे की शेरलॉक्स ऑफिस. मग विल्सन काय म्हणतो की मला माहिती करून घ्यायचं की हे गुड काय आहे नेमके रेड हेडेड लीगचं. फ्रेम जी 22 आहे त्याच्यामध्ये शेरलॉक ऑफिस होतं. शेरलॉक टू विल्सन अँड ही आस्क द होल स्टोरी. तो सगळी स्टोरी त्याला विचारतो डिटेलमध्ये की काय काय घडलं होतं, कसं कसं घडलं होतं. फ्रेम 22 फ्रेम 23 की शेरलॉक ऑफिस विल्सन टू शेरलॉक ही टोल्ड होल स्टोरी टू शेरलॉक. आता तो सगळी स्टोरी शेरलॉकला सांगतोय. आणि फ्रेम 24 मध्ये शेरलॉक्स ऑफिस शेरलॉक टू विल्सन आय कॅन गिव्ह माय ओपिनियन इन 2 days देन वी मे कम टू कंक्लुजन. तो म्हणतो आपण कंक्लुजनला पोहोचू, पण तो म्हणतो मला फक्त आता काय कर 2 दिवस दे, मी तुला सगळं सांगतो. संपूर्ण लेसन आपण फ्रेममध्ये डिवाइड केलेलं आहे. अशा 24 फ्रेम्स तयार केलेल्या आहेत. मी पूर्ण प्रयत्न केला आहे पूर्ण स्टोरी फ्रेम त्याला टायटल देण्याचा. तुम्ही मला सांगा तुम्हाला हा प्रयत्न आवडतोय का, किंवा तुम्हाला आणखी वेगळी कुठली फ्रेम सुचते का ते सुद्धा मला तुम्ही कमेंट करून सांगू शकता. दिस इज अ स्टोरी विद इन अ स्टोरी शो इट इन द डायग्राम. आता इथे आपण स्टोरी विद इन अ स्टोरी केलेली आहे. म्हणजे सगळ्यात मध्ये कोअरमध्ये काय आहे की मिस्टर विल्सन टोल्ड अ प्रँक प्लेड बाय रेड हेडेड लीग अँड ही वॉन्टेड टू नो अबाउट मिस्ट्री. हे झालं विल्सनची स्टोरी. त्यानंतर मेन स्टोरी काय इथे बघा देर ही मेट मिस्टर विल्सन हिज फ्रेंड मिस्टर विल्सन टोल्ड स्टोरी. नंतर डॉक्टर वॉटसन लिसन ऑल द स्टोरी. पुढे डॉक्टर वॉटसन नॅरेटर ऑफ द स्टोरी. डॉक्टर वॉटसन कॉल्ड हिज फ्रेंड शेरलॉक होम्स. म्हणजे अशा प्रकारे स्टोरीत एक स्टोरी आहे. विल्सनची स्वतःची एक स्टोरी आहे. शेरलॉक होम्सनं जी चोरी पकडून आणली आहे त्या चोरीची एक स्टोरी आहे. सो स्टोरी विदिन स्टोरी इथे आपण पाहिली आहे. तुमच्या एकूण लक्षात आलं असणार आहे. जर काही अडलंच तर मला कमेंट करून विचारा, मी तुमची नक्की मदत करेन. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.